मटकाच लागलाय. अहो मटका म्हणजे काय? हे मडकं खरं तर आज मी चिकन बनवणार आहे, पण चिकन ह्या मटक्यामध्ये बनवणार आहे आणि चिकन मटका बिर्याणी ही आज आपण पाहणार आहोत. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आपल्या सगळ्यांचं रुचकर मेजवानीमध्ये आपल्या स्वयंपाकघरात मनापासून स्वागत करतोय. बघूया तर मग मटका चिकन बिर्याणी. चिकन मटका बिर्याणी करण्यासाठी पहिले मी चिकनचे पीसेस घेतलेले आहेत. हे 200 ग्रॅम बोनलेस चिकन पीसेस आहेत. मी ते पाण्यामध्ये पूर्ण पाणी घ्यायचं आणि ते 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचे. पाण्याचा जो स्टॉक आहे तो टाकून द्यायचा नाहीये. त्याच्यात आपल्याला राईस कुक करून घ्यायचा आहे. ती प्रोसिजर नंतर सांगतो. सो हे सगळे चिकन पीसेस मी एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतोय. आलं लसणाची पेस्ट 1 मोठा चमचा. मसाला जो कोणता मसाला तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेऊ शकता. 2 चमचे. कसुरी मेथी 1 मोठा चमचा. फक्त हातावरती घ्यायची, छानपैकी ती क्रश करायची आणि हळूहळू ती सगळ्यावरती छान अशी स्प्रिंकल करायची. एक छान स्वाद चिकनला येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, तळलेला कांदा 1 वाटी मी करून घेतलेत. त्याच्यातले थोडेसे आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. चवीनुसार मीठ. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. सो आज सगळं आपण चिकनला मस्त लावून घेतलेलं आहे. सो आपल्याला 5 मिनिटं हे मॅरिनेशन करायला ठेवायचंय आणि बाकीची प्रोसिजर करून घेऊया. चिकन मॅरिनेशन करायला ठेवलंय. आता गॅस ऑन करूया. 2 चमचे तेल. तेल गरम होताच आपल्याला त्याच्यामध्ये तमालपत्र 2, दालचिनीचे 2 तुकडे, 5 ते 6 काळी मिरी. मी आलं किसून घेतलंय ते आपल्याला 1 चमचा सगळं ह्याच्यात फोडणीला घालायचं आहे. हिंग पाव टीस्पून. तीळ घेतलेत ते आपल्याला 2 चमचे तीळ घालायचे आहेत त्याच्यात. कांद्याची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट, हळद घ्यायची आहे पाव चमचा आणि एकदा हे मिक्स करून घेऊया. सो आपल्याला थोडंसं परततच राहायचं आहे जोपर्यंत छान त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत, आणि मग त्याच्यात आपल्याला जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण याला तेल सुटत आलं की आपल्याला काय करायचं आहे, आपण मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते ह्याच्यात मिक्स करायचं आहे. सो आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेवटी पाणी घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, खूप घालायचं नाही आहे. एकदा पुन्हा मिक्स करूया. सो आपल्याला फायनली याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. येस. सो 5 मिनिटं आपल्याला हे चिकन छान शिजून द्यायचं आहे. तोपर्यंत हा राईस कसा बनवलाय तो मी तुम्हाला सांगतो. आपण बिर्याणीला नॉर्मली बासमती राईस वापरतो, पण मी इथे बासमती राईस वापरलेला नाहीये. मी जाडा तांदूळ वापरलाय. तो घेतलाय 1 वाटी. आणि मगाशी जे आपण चिकन शिजवलं होतं, मी म्हटलं होतं की ते पाणी टाकून देऊ नका. त्याचा जो स्टॉक आहे त्याच्यात आपल्याला हा राईस शिजवायचा आहे. त्याच्यामध्ये तो शिजताना 1 चमचा साजूक तूप, 4 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे, 2 तमालपत्र आणि 8 ते 9 काळी मिरी असं मिक्स करायचं. थोडीशी अगदी नावाला साखर घालायची, त्याचा एक फ्लेवर छान लागतो. आणि अशा प्रकारे हा मोकळा राईस आपण शिजवून घ्यायचा आहे. तो मी ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे. चिकन मटका बिर्याणीसाठी चिकन शिजलेली आहे. गॅस बंद करूया. पॅन इथे घेऊया. मी कुकर घेतलाय आणि त्याच्यामध्ये पूर्ण लेअरला मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला तो प्रीहीट करायला ठेवायचा आहे. कुकर आपण बंद केलेला आहे, प्रीहीटला ठेवलेला आहे लो फ्लेमवरती. पण कुकरची शिट्टी काढायला मात्र विसरू नका. विदाऊट शिट्टी आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, मटका घ्यायचा जो खूप मेन इम्पॉर्टंट खरं तर इन्ग्रेडियंट आहे असं म्हटलं पाहिजे. 1 चमचा तेल. पूर्ण या मटक्याला आपल्याला तेलाने
मस्तपैकी ब्रशनी लावून घ्यायचं आहे. तेलाने आपण पूर्ण ह्या मटक्याला ग्रीस करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, तर आपण जी चिकन ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला पहिला लेअर त्याचा लावायचा आहे. सो आता पहिला लेअर झालेला आहे. थोडंसं प्रेस करून घेऊया. आता ह्याच्यावरती आपल्याला जो आपण राईस तयार करून घेतलाय चिकन स्टॉकमध्ये, तो आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचा आहे. तळलेला जो कांदा आपण ठेवला होता त्याचा लेअर द्यायचा आहे आपल्याला. बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेवटी याच्यावरती आपल्याला जी चिकनची ग्रेव्ही आहे त्याच्यातला एक पीस घ्यायचा आहे आणि फक्त याच्यावर तो ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या मटक्यामध्ये जी बिर्याणी तयार करायची आहे ती आपण लेअर्ड लावून तयार आहे. आपण प्रीहीटसाठी कुकर ठेवलेला आहे. येस, प्रीहीटही झालेला आहे. सो हा लेअर्ड जो मटका आहे तो आपल्याला इथे ठेवायचा आहे. आपण याला झाकण लावून घेऊया. 10 मिनिटं मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. हा लागला की नाही मटका? मी अगदी सुरुवातीला म्हटलं होतं की आज तुम्हाला मटका लागणार आहे. त्याप्रमाणे चिकन आणि त्याहीपेक्षा तो मटक्यात बनवलेली चिकन मटका बिर्याणी तुम्हाला नक्की आवडली असेल. मला खात्री आहे तुम्ही बनवूनही पाहाल ह्याचीही खात्री आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, रुचकर मेजवानी हा आमचा चॅनल सबस्क्राईब करावा लागणार आहे, लाईक करायला लागणार आहे आणि त्यानंतर त्यावरतीच हा पदार्थ तुम्ही बनवून कसा झालाय हे कळवायचं आहे. त्याच्यामुळे कमेंट नक्की करा. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज तुमची इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी. नमस्कार.